श्री गिंडी महादेवी प्रसन्न. श्री गिंडी महादेवीचो वार्षिक उत्सव आणि शिवरात्रीच्या निमित्त श्री गिंडी देवी नवतरुण नाट्य मंडळी किन्नर आंबेजूग हेमी बसयिल्ले आणि श्री प्रदीप गुरुनाथ कोठारकर हेणी बरयिल्ले विनोदी हास्यमय हृदयस्पर्शी कोंकणी नाटक मागेल जीवन तुका अर्पण. मागेल जीवन तुका अर्पण. लेखक प्रदीप गुरुनाथ कोठारकर. डायरेक्टर जयवंत पी नागेकर. या नाटकाचे कलाकार संदीप एस कोठारकर, मुन्ना एम कोठारकर, संदीप जी कोठारकर, दिलीप पी कोठारकर, राजेश एस कोठारकर, श्याम एम कोठारकर, धर्मेंद्र टी कोठारकर, संतोष ए कोठारकर, संतोष पी नागेकर, सोनम एस कोठारकर, ममता जाधव, प्रसाद बांदेकर. या नाटकाचा प्रयोग तारीख 18/2/2023 रात्री 11 वाजता किन्नर आंबेजूग हिंगा जातलो. धन्यवाद.